Welcome now for the next lecture of the advanced technical training sessions on the engineering mechanics, and we have started for the equilibrium of forces. In the previous class, we have discussed about the meaning of the equilibrium, then equilibrant, then types of equilibrium, stable, unstable, neutral equilibrium, then principles of equilibrium, 2-force principle, 3-force principle, then graphical conditions, analytical conditions of equilibrium. After that, we have started for the reaction that is self-adjusting force, then different types of supports and the reactions developed by them. After that, free body diagram, Lami's theorem, its limitations, and then we have started for the questions related to the GATE examination. This one was solved by us. Now we'll go for this one. It was remained a half in the last session. I would like to go for a statement. Firstly, a mass of 35 kg, this mass M having a magnitude of 35 kg, is suspended from a weightless bar AB. It is suspended by a weightless bar AB, which is supported by a cable CB and a pin at A. Okay, there is a pin at A, and it is held in the position, or it is having a cable CB. So this point is having a name as a C. We'll consider over here as per the given statement. So just a minute, I'd like to mark here as a C. This point as a C point. This is a C. So condition is that this is a embedded in a wall. We'll consider this is a wall. भिंत आहे असं आपण assume करूया. C च्या ठिकाणी हिंज आहे, म्हणजे पिन त्यांनी सांगितले आपल्याला की A च्या ठिकाणी तर पिन त्यांनी 100% सांगितलेलं आहे. C च्या ठिकाणचं आपल्याला काही माहित नाहीये. ही केबल आहे कोणती, C पासून B पाशी पुली लावलेली आहे आणि B पासून पास होती आणि तिचं दुसरं एंड जे आहे ते मास M ला जोडलेलं आहे. एक एंड जे आहे दोरीचं ते मास M ला जोडले आणि दुसरं एंड जे आहे ते C च्या ठिकाणी फिक्स केलेलं आहे. आणि ती दोरी B च्या ठिकाणी एक पुली लावलेली आहे, वेटलेस आणि फ्रिक्शनलेस पुली आहे, आणि ती कोणावरती लावलेली आहे तर बार AB वरती लावलेली आहे. ओके, आणि तो बार AB जो आहे तो पुन्हा वेटलेस आहे. तर आपल्याला सांगितले काय त्यांनी, जर का या दोरीच्या एंडला लावलेलं जे मास आहे ते जर का 35 kg असेल तर पॉइंट ए च्या ठिकाणी डेव्हलप होणाऱ्या रिएक्शनचं मॅग्निट्यूड काय असेल. तर जर का आपण मेकॅनिझम व्यवस्थित बघितलं तर ही केबल आहे अशी, म्हणजे दोरी आहे आणि ही दोरी इथून पास केली आहे एंड वरनं आणि याला मास M लावलाय. ज्या वेळेस ह्या दोरीला मास M लावलं जाईल त्यावेळेस काय होईल, मास M विल ट्राय टू पुल दिस स्ट्रिंग इन अ डाउनवर्ड डायरेक्शन. ती काय करेल मास, तर ह्या दोरीला खाली ओढण्याचा प्रयत्न करेल. कितीच्या मॅग्निट्यूडने, तर त्याच्या वेट एवढा. त्याचं वेट किती असणार, M इंटू G एवढा असणार. मास 35 आहे इंटू 9.81, म्हणजे वेट एवढ्या मॅग्निट्यूडने त्या दोरीला खाली ओढेल. खाली ओढल्यानंतर ना जर का आपण या B च्या ठिकाणी आलो तर B च्या ठिकाणी काय होऊ शकतं, ही दोरी इकडे खाली ओढतीये बरोबर, परंतु ही दोरी वरच्या बाजूला फिक्स आहे, इथं फिक्स केलेली आहे. म्हणजे अल्टिमेटली जर का आपण पॉइंट B बघितला तर या साईडला फोर्स जाते, इकडे खाली ओढलं जाते. म्हणजेच जॉईंट B च्या ठिकाणी हा जो बार AB आहे तो लेफ्ट साईडला असा आतमध्ये ढकलला जाणार आहे. This bar at B will be get pushed towards the left hand side along the AB. AB च्या along left side ला तो बार हा असा ढकलला जाणार आहे. मग त्यासाठी आपण काय केलं, we have calculated this force in the member AB. ओके, मेंबर AB मधला जो फोर्स आहे तो फोर्स आपण काढलेला होता. त्यासाठी आपण काय केलं, इन द लास्ट क्लास वी हॅव अज्युम्ड दिस अँगल ऍज अ थीटा. ओके, आणि हा थीटा काढला होता कसं आपण, इन ट्रायंगल ABC. समजा ही स्ट्रेट लाईन आपण घेतली तर इन ट्रायंगल ABC, इफ अपोजिट साइड इज नोन टू अस, ऍडजसंट साइड इज नोन टू अस, वी वांट टू हॅव अ थीटा, म्हणजे आपल्याला टॅन थीटा घ्यावा लागेल. आपल्याला समोरची बाजू माहितीये, लगतची बाजू माहितीये, मग टॅन थीटा काय असणार, अपोजिट साइड 125 अपॉन ऍडजसंट साइड 275. आणि आपल्याला जे मिळालेलं मॅग्निट्यूड होतं लास्ट टाइमला थीटाचं, ते थीटाचं जे मॅग्निट्यूड होतं ते म्हणजे आपलं 22 की 24 पॉईंट होतं रे, 24.44 बरोबर ना. वॉज इट 24.44 डिग्रीज. ओके,
After getting that magnitude, we have taken the joint B firstly for the analysis. So at the joint B analysis करताना काय करायचं, पहिला x एक्सिस काढायचा, नंतर ना y एक्सिस काढायचा. y एक्सिसला काय होतं, फोर्स होतं, W is equals to m into g. मास आहे 35 into g as a 9.81. ओके, म्हणजे हे मॅग्निट्यूड काय होणार आपलं, तर 35 into 9.81 343.35 न्यूटन एवढं झालं. हा डाऊनवर्ड येणार आहे. ह्या दोरीमधला जो फोर्स आहे तो या बाजूला असणार आहे, दोरीमधला फोर्स टेन्सर असणार नेहमीचा. अँगल थीटा आपण कॅल्क्युलेट केलेला आहे आणि हा आपला मेंबर आहे. तर हा जॉईंट जर का इक्विलिब्रियम मध्ये आणायचा असेल तर कंपल्सरी याच्यामधला जो फोर्स आहे तो बरोबर राईट साईडला असायला पाहिजे. याने इकडे जर का प्रेस केलं तरच हा जॉईंट इक्विलिब्रियम असणार आहे. कारण काय होणार आहे, हा खाली ओढतोय, हा वरती ओढतोय, म्हणजे याला दोन कंपाऊंड असणार. त्याचा एक कंपाऊंड वरती जाणार असं टी कॉस वाला आणि दुसरा कंपाऊंड इकडे येणार. वरती जाणारा जो कॉम्पोनंट आहे तो बरोबर डब्ल्यू ला बॅलन्स करणार, परंतु हा अनबॅलन्स राहतो. मग त्याला बॅलन्स करण्यासाठी काय असणार आहे, या मेंबर मधला फोर्स त्याला आपण एफ बी ए किंवा एफ ए बी म्हणूया. मग तो आपल्याला एफ बी ए किंवा एफ ए बी काढायचा सुरुवातीला, म्हणजे आपल्याला काय मिळेल, फोर्स इन दिस मेंबर, तो ही हॉरिझॉन्टल फोर्स इन दिस मेंबर मिळेल आपल्याला. मग तो कसा काढला आपण, सुरुवातीला आपण इक्विलिब्रियम अझ्युम केलं आणि समेशन एफ वाय इज इक्वल्स टू 0 घेतला. If we are assuming summation Fy is equals to 0 by equilibrium condition, then we have to consider the vertical forces with the sign convention. Downward जाणारे निगेटिव्ह, अपवर्ड जाणारे पॉझिटिव्ह. टी चा कॉम्पोनंट वरती असणार, हा आपला असेल टी साइन थीटा आणि इकडे असेल टी कॉस थीटा. दिस विल बी टी कॉस थीटा. टी कॉस थीटा मायनस असेल लेफ्ट साइडला जात आहे, टी साइन थीटा प्लस असणार वरती जात आहे. आता आपल्याला पाहिजे कोणतं, फक्त वाय ऍक्सिसचे म्हणजे व्हर्टिकलचे पाहिजे आहे. मग व्हर्टिकलला कोण कोण असेल, तर टी साइन थीटा आणि डब्ल्यू असेल. टी साइन थीटा पॉझिटिव्ह असणार, डब्ल्यू खाली येणार आहे. म्हणजे काय राहील आपलं इक्वेशन काय येईल, तर टी साइन थीटा इज इक्वल्स टू डब्ल्यू डायरेक्टली लिहिलं. मी डायरेक्टली का लिहिलं, कारण टी साइन थीटा पॉझिटिव्ह असणार आहे आणि डब्ल्यू निगेटिव्ह असणार आहे, म्हणजेच टी साइन थीटा मायनस डब्ल्यू इज इक्वल्स टू 0 असणार आहे. म्हणजेच टी साइन थीटा इज इक्वल्स टू डब्ल्यू झालं. आपल्याला डब्ल्यू माहितीये, आपल्याला कॅल्क्युलेट करून करायचं आपल्याला, तर टी काढायचं. मग काय येईल, टी इज इक्वल्स टू डब्ल्यू, डब्ल्यू इज अ 343.35 डिवायडेड बाय साइन थीटा, साइन एज अ 24.44. Okay, so you will get a tension T equals to, that is a 343.35 upon sine of 24.44 is there. So that is a 829.86. Is it like that, 829.86? How much magnitude you have got last time for tension T? 343.35 upon sine of 24.44. So that will be 829.87 Newton. This is a tension T we got. Now we want to have a force in this member, that is FBA. Take the summation Fx is equals to 0. What you will get, BA towards the right hand side, that will be positive. T cos theta left hand side minus T cos theta is equals to 0. That is force in the member AB is equals to plus T cos theta. T माहिती आपल्याला आता 829.87 into cos of theta as a 24.44. So you will get the force, horizontal force we can say in the member as into 829.87 into cos of 24.44. That is a 755.5 Newton. This is a horizontal force. Now come to the joint A. By looking towards the joint A, here we are finding that there is only horizontal force. इथं फक्त या हा जो फोर्स येणारा इकडच्या साइडने कोणामुळे, याच्यामुळे आणि याच्यामुळे, तो आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. तो किती आला, तर तो 755.5 न्यूटन झाला. त्याच्यामुळे काय होणार आहे, देयर विल बी द कॉम्प्रेशन ऑफ दिस मेंबर बी ए च्या ठिकाणी पिन केलाय, म्हणजे इकडच्या साईडने त्याला आतमध्ये प्रेस केलं जाणार आणि कॉम्प्रेशन होणार. म्हणजे हा आपला झाला हॉरिझॉन्टल फोर्स ऍट द जॉइंट ए ऍक्ट होणारा.
आणि ऍज पर द न्यूटन सेकंड लॉ, न्यूटन्स थर्ड लॉ, ऍक्शन इज इक्वल्स टू रिॲक्शन. म्हणजेच एच्या ठिकाणी असणारी जी रिॲक्शन असणार आहे आर एक्स आपण म्हणू तिला, ती लेफ्ट साइडला असणार आणि येणारा फोर्स सॉरी राईट साइडला असणार आणि येणारा फोर्स आपला बरोबर लेफ्ट साइडला असणार. म्हणजेच आर एक्स जी मिळाली आपल्याला ती किती मिळाली तर 755.5 न्यूटन्स एवढी मिळाली. तर पुढचा प्रश्न इथं वाय रिॲक्शन असणार की नाही. जर का आपण अप्लाइड फोर्स बघितला तर अप्लाइड फोर्स हा फक्त आणि फक्त एक्स डायरेक्शनला आहे. तो वाय डायरेक्शनला अप्लाइड फोर्स याच्यावरती जॉईंट वरती येत नाहीये. पाठीमागं काय केलेलं आहे, पाठीमागं इथं अशी वॉल आहे आणि ही वॉल मध्ये असं सपोर्ट आहे, हा वॉल मध्ये एक्सटेन्शन आहे आणि इथं त्याला काय केलं आपण पिन केलेलं आहे. ओके, नटबोल्ट केलं असं आपण अजून करूया आणि ह्या रॉडला आपण फक्त आतल्या साईडला प्रेस करतोय. जर का फक्त आतल्या साईडला प्रेस केला गेला तर फक्त एक्स डायरेक्शनला रिॲक्शन येणार, वाय डायरेक्शनला रिॲक्शन येणार नाहीये. म्हणजेच आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत आता. कोणता, एक तर बी ऑप्शन किंवा डी ऑप्शन, ज्याच्यामध्ये वाय कंपोनेंट ऑफ रिॲक्शन हा 0 आहे. मग करेक्ट ऑप्शन कोणता यातला, इज बी इज करेक्ट या डी इज करेक्ट? विच वन इज अ करेक्ट ऑप्शन? करेक्ट ऑप्शन कोणता असेल रे मग? एनीवन? इज बी इज करेक्ट या डी इज करेक्ट? सांगा. रोल नंबर 48 कोणता असेल रे बरोबर? बी ऑप्शन करेक्ट असेल की डी करेक्ट असेल रे? इंगोले, क्रांतीजी, कोणता असेल बरोबर? अंबुरे, कोणता आन्सर बरोबर असेल? बी ऑप्शन बरोबर असेल की लास्ट डी ऑप्शन बरोबर असेल रे? आदेश 64 सरवळे, कोणतं बरोबर असेल रे ऑप्शन? बी असेल की डी असेल? आपल्याकडे आलेली जी रिॲक्शन आहे एक्स वाली ती किती आहे? 755.5 आहे, बरोबर आहे का? म्हणजे बी आणि डी मध्ये आपल्याला सिलेक्ट काय करायचं आहे की आर एक्स चं मॅग्निट्यूड 755.5 च्या क्लोज कोणामध्ये बघायचं. बी मध्ये किती आहे? 343 आहे, विषय संपला. डी मध्ये किती आहे? 756 आहे, म्हणजे राऊंड अप केलं 755.5 राऊंड अप केला तर किती होणार आहे ते? 756 न्यूटन होणार आहे. सो करेक्ट ऑप्शन हियर इज ऑप्शन डी, that is a 756 Newton. That's the correct option. Okay. Now we'll go for the next example. This was asked in 1995. Okay, the question I would like to go for firstly. A spring cable indicates a tension T. Spring cable indicates a tension T in the right hand cable of the pulley system shown in the figure below. ओके, इथं स्प्रिंग स्केल आहे, इथं जे दाखवलेलं आपल्याला टेन्शन आहे ते टेन्शन आपल्याला टी एवढं दाखवलं, म्हणजे जेवढा लोड आहे तो टी एवढा असेल असं आपण अजून करूया. म्हणजे इथं टेन्शन टी एवढं दाखवलेलं आहे, अपवर्ड असणार आहे, स्ट्रिंग आपण स्ट्रेच करतोय. दिस इज अ टेन्शन टी वी कॅन से ओव्हर हिअर. आफ्टर दॅट तिने पुढे काय सांगितलेलं आपल्याला? neglecting the mass of the pulleys and ignoring the friction between the cable and pulley, the mass m is. कंडिशन लक्षात घ्या अगोदर. एक मेकॅनिझम आहे, समजा हा स्कॅफोल्ड आहे. स्कॅफोल्ड म्हणजे माहिती आहे का सर्वांना? स्कॅफोल्ड म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये पायाड म्हणतो बघा. ज्या वेळेस आपलं मॅशनरी वर्क सुरू असतं, गवंडीकाम चालू असतं, गवंडीकाम सुरू असताना किंवा पेंटिंग सुरू असताना, वॉलला पेंट करत असताना पेंटर ज्या प्लॅटफॉर्मवरती उभा राहतो किंवा ज्याच्यावरती तो बसून पेंटिंग करतो, त्याची दोरीवरती आपल्यावरती टेरेसवरती कुठेतरी बांधलेली असते, तो जो पोर्शन आहे, लाकडी फळी असते, तिला आपण स्कॅफोल्ड असं म्हणतो. ही समजा ही अशी लाकडी फळी आहे, वुडन प्लॅंक आहे, तिचं जे मास आहे टोटल ते यम आहे, म्हणजे तिचं डब्ल्यू एवढं वेट असणार आहे. मास यम आहे म्हणजे त्याचं डब्ल्यू इज इक्वल्स टू यम इंटू जी, म्हणजे वेट डब्ल्यू एवढं असणार आहे त्याचं.
आणि ते वेट काय केलंय तर 3 स्ट्रिंगनी कनेक्ट केलेलं आहे. इथे एक स्ट्रिंग आहे, इथे दुसरी स्ट्रिंग आहे, इथे तिसरी स्ट्रिंग आहे आणि त्या 3 ठिकाणी दोऱ्या लावलेल्या आहेत. आणि ते दोऱ्या कशा लावलेत तर वरती अशी पुली मेकॅनिझम आहे. तिथं सिंगल आहे, दोरी या साईडने पास केली, एक एंड दोरी सुद्धा फिक्स आहे, या पुलीवरनं पास केली, खाली घेतली, तर दुसरी पुली आहे, दुसऱ्या पुलीला तिथं एक सेपरेट दोरी लावली आहे आणि त्या सेपरेट दोरी लावून ती पुन्हा तर मध्यंतरी जोडली आहे. आणि जी पहिली स्ट्रिंग होती इकडच्या साईडने आलेली, समजा मी स्ट्रिंग नंबर 1 म्हणतो, की 1 नंबर स्ट्रिंग पुन्हा या पुलीवरनं पास झाली अशी इकडं आणि नंतर ना याच्यावरून इकडच्या पुलीवरून पास होऊन इकडे स्प्रिंग स्केलला दाखवतो, जोडलेली आहे. ओके, आणि तो जे टेन्शन आहे त्या स्प्रिंग स्केलने टेन्शन दाखवलेलं टी आहे आणि ती कुठे जोडली आहे, दुसरं एंड समजा त्या दोरीचं 1 नंबरच्या दोरीचं इथं जोडलेलं आहे आणि ही 2 नंबरची दोरी आहे. अशा 2 दोऱ्या जोडलेल्या आहेत. कुठं कुठं जोडलेल्या आहेत, एकच दोरी पहिली जी अशी वेगवेगळ्या पुलींवरनं पास करून इथं एक एंड तिचं इथं जोडलंय, दुसरं एंड इथं जोडलंय आणि जी मिडल पुली आहे तिच्यावरती जोडलेली दोरी जी आहे सेपरेट आहे तिथं जोडलेली आहे. आपल्याला टेन्शन दाखवलेलं आहे. या दोरीमधलं इथलं टेन्शन टी आहे, या दोरीमधलं टेन्शन 2T एवढं आहे आणि इकडच्या एंड मधल्या दोरीमधलं जे टेन्शन आहे ते टी आहे. तर त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, ते मास यम जे आहे ते मास यम किती असेल, what will be the magnitude of the mass m which is supported by this strings. ह्या दोऱ्याने जे सपोर्ट केलेलं मास आहे, त्या लाकडी फळीचं मास आहे, त्या लाकडी फळीला आपण 3 ठिकाणी दोरी बांधलेली आहेत, परंतु एक काय केलेले दोरी एकच जोडली. म्हणजे समजा असं आहे की वुडन प्लॅंक आहे, ही लाकडी फळी अशी तर आपली पहिलीची दोरी जोडलेली आहे, मी सिम्प्लिफाय करतो जरा, इथून जोडली आहे, तिचं वरती एंड आहे आणि दुसरं एंड तिचं इथं जोडलेलं आहे. ओके, आणि दुसरी जी दोरी आहे ती इथं जोडलेली आहे अशी. आणि आपण काय सांगितलंय, या दोरीमध्ये टेन्शन टी आहे, या दोरीमध्ये टेन्शन टी आहे आणि या दोरीमध्ये टेन्शन 2T एवढं आहे. आणि ह्या तिन्ही दोरीने काय केलंय, मास यम सपोर्ट केलंय. तर ते मास यम काय असेल इन टर्म्स ऑफ अ टेन्शन टी, किती असेल रे? What will be the magnitude of the mass m? किती असेल? टोटल सर्वांची मिक्स करून होईल तेवढं असेल का रे? असेल का? कंडिशन आणखी एकदा इमॅजिन करा. ही एक तुम्ही झोका बघितलेला, आपला झोका स्विंग, झोक्याला काय असतं, खाली असा प्लॅटफॉर्म असतो, लाकडी फळी किंवा एखादं लाकूड आपण बांधतो आणि दोन्ही एंडला त्याच्या आपण ही दोरी अशी बांधतो अशी, बरोबर आहे. ह्या 2 दोरी आहेत, दोन्ही साईडला असणार आहे. आपण काय केलं आता, हा झोकाचा समजा ही लाकडाची फांदी आहे वरती, ते झाड आहे वरती, ही आपली हा झोका आहे असा, इकडे एक दोरी बांधली आपण झोक्याची, दुसरी दोरी आपण इथं बांधलेली आहे आणि तिसरी दोरी जी आहे ती आपण इथं बांधली. म्हणजे काय केलं आपण, झोक्याला आपण 3 दोऱ्या बांधल्या आणि या लाकडाचं मास आपल्याला विचारलेलं आहे. या लाकडाचं मास किती असलं विचारलेलं आहे. तर कंडिशन काय सांगितली आहे, या दोरीमधलं जे टेन्शन आहे ते टी आहे, या दोरीमधलं टेन्शन टी आहे आणि या दोरीमधलं टेन्शन 2T आहे. हे तिघं वरच्या साईडमध्ये टेन्शन आहे. तर आपल्याला विचारलंय काय, आपण जे लाकूड सपोर्ट करतो इथं त्याचं मास जे यम असणार आहे ते नेहमी व्हर्टिकली डाऊनवर्ड असणार आहे. म्हणजे याचं वेट W इज इक्वल्स टू m इंटू जी असणार आहे. ते टोटल मास यम किती असेल? एनीवन कोणी सांगू शकेल का रे? ते मास त्या लाकडाचं किती आहे? 3 दोऱ्यांनी बांधलेलं आहे. तिन्ही दोऱ्यांचं आपल्याला टेन्शन सांगितलेलं आहे, टी आहे, 2T आहे आणि टी आहे. सिस्टीम इक्विलिब्रियमला आहे, नो हलिंग नो डुलिंग. जर का अशी कंडिशन असेल तर त्या केसमध्ये त्याचं मास यम काय असेल? बोला. माझा पहिला प्रश्न, ते 4T एवढं असेल का? 4T असणार. 1 सेकंड, मला 2T 4T असेल बाळा, का रे? का बरं रे बाळा 4T? m इज इक्वल्स टू 4T. आन्सर बरोबर असेल.
सर 2t प्लस t आणि प्लस t. ओके, म्हणजे ते 4 झाले. 4t झाले. ते बॅलन्स कोणाला करतायत? तर त्या जे काही वेट आहे त्याला बॅलन्स करतायत. बरोबर आहे की नाही? म्हणजेच काय असणार आहे इथं, तर मेकॅनिझम प्रमाणे इक्विलिब्रियम कंडिशन बघितली आपण. समेशन fy इज इक्वल टू 0 अप्लाय करायचं सरळ सरळ. समेशन fy इज इक्वल टू 0. अपवर्ड पॉझिटिव्ह, डाऊनवर्ड निगेटिव्ह. हे t 2t आणि t पॉझिटिव्ह येणार कारण अपवर्ड आहेत. t प्लस 2t प्लस t. w वेट खाली जात आहे. मायनस डब्ल्यू किंवा मायनस एम म्हणा इज इक्वल टू 0. डब्ल्यू म्हणा किंवा त्याला एम म्हणा, काही म्हणा, डब्ल्यू किंवा एम. म्हणजे काय येणार, टी 2t प्लस टी म्हणजे 4t मायनस एम किंवा डब्ल्यू इज इक्वल टू 0. म्हणजेच 4t इज इक्वल टू एम किंवा डब्ल्यू झालं. आता आपल्याला जे दिलेले ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये जी दिलेला आहे त्यांनी. आता 4t आपल्याला माहिती आहे करेक्ट आहे, परंतु त्यांनी जी दिलाय. आता जी कुठं आला रे? ओमेगा इज इक्वल टू m. वेट इज इक्वल टू मास इंटू ग्रॅव्हिटी. बरोबर की नाही? म्हणजे त्यांनी काय कन्सिडर केलं, जर का आपण इथं यम म्हटलं तर यम म्हणजे काय असणार आहे, डब्ल्यू बाय जी असणार. कारण डब्ल्यू इज इक्वल टू एम जी असतं. म्हणजेच यम काय असणार, डब्ल्यू बाय जी असणार. बरोबर? म्हणजेच जे काही मास आपण घेतलेला आहे जर का डब्ल्यू कन्सिडर केलं तर त्या केसमध्ये आपल्याला मिळणार आन्सर काय असणार आहे, सी इज द करेक्ट आन्सर. इट इज 4t डिवायडेड बाय जी विल बी द करेक्ट आन्सर. अशा किती जरी तुम्हाला कॉम्प्लिकेट म्हणजे काय म्हणतात आपण कंपाऊंडेड पुली दिले, तुम्हाला आणखीन कनेक्शन दिले, ज्या ज्या ठिकाणी कनेक्शन दिलेलं असेल त्या त्या ठिकाणचं टेन्शन असेल, तेवढं टेन्शन म्हणजे तेवढा लोड म्हणजे तेवढं मास त्या टोटल मास पैकी त्या दोरीने सपोर्ट केलाय. म्हणजेच या लाकडाचं जे काही मास यम असेल किंवा जे काही वेट असेल त्याच्यापैकी एक भाग या दोरीने घेतलाय, एक भाग या दोरीने घेतलाय आणि त्याच्यातले 2 भाग या दोरीने घेतले. आणि सर्वांची टोटल केल्यानंतर काय असणार आहे, तर त्या लाकडाचं पूर्णपणे वजन किंवा पूर्णपणे मास असणार आहे. सो करेक्ट ऑप्शन विल बी हियर 4t डिवायडेड बाय g विल बी हियर. अंडरस्टूड? आले लक्षामध्ये? लक्षात आले? Yes, sir. ओके. सो नाव विल गो फॉर द नेक्स्ट क्वेश्चन. आणि हा क्वेश्चन 2 मार्कला विचारलेला होता गेट मध्ये. या क्वेश्चनचं वेटेज हे 2 मार्क होतं. पाठीमागच्या क्वेश्चनचं ही वेटेज 2 मार्क होतं. बट ऍज कम्पेअर्ड टू द प्रिव्हियस वन हा क्वेश्चन अतिशय सिंपल आहे. ओके. नाउ द नेक्स्ट क्वेश्चन. अ स्पियर ऑफ वेट 100 न्यूटन. हा स्पियर आहे, त्याचं वेट 100 न्यूटन आहे. is tied to a smooth wall by an inclined string as shown in the figure below. The reaction R offered by the wall is equal to. काय केलंय, एक स्पियर घेतलाय, लोखंडाचा गोळा आहे, त्याला दोरी बांधली अशी आणि त्या दोरी बरोबर सेंटरला बांधली आणि काय केलं, ती दोरीचं एक एंड भिंतीला बरोबर इथं बांधलं, इथं फिक्स केलं. त्याच्यामुळे काय झालं, स्पियर हा बरोबर भिंतीला चिपकून राहील. इथं ऍक्ट झालं त्याचं दोर. म्हणजे तर इथं त्या दोरीमुळे काय झालं, तर स्पियर आता खाली जाणार नाहीये, परंतु काय होणार, हा इथं चिटकला याला, कॉन्टॅक्ट मध्ये आला. म्हणजे काय होणार, स्पियरचं जे काही मास असेल, टोटल वेट जे असेल ते वेट काय होणार, बाय ग्रॅव्हिटी दॅट वेट इज गोइंग टू ऍक्ट पर्टिक्युलरली डाऊनवर्ड. डब्ल्यू डाऊनवर्ड ऍक्ट होणार. डब्ल्यू डाऊनवर्ड ऍक्ट होत असताना ही दोरीमध्ये त्याचं काहीतरी टेन्शन येणार. बरोबर आहे का? दोरी त्या डब्ल्यू पैकी काही पोर्शन ही दोरी बॅलन्स करणार, त्याचं आपण त्याला टेन्शन टी म्हणतो. आणि शिल्लक राहिलेलं जे मॅग्नेट असणार आहे ते कुठे येणार, तर तो हा स्पियर ज्यावेळेस इथं कॉन्टॅक्ट मध्ये येतोय त्यावेळेस त्या स्पियरचं काही वजन याच्यावरती ऍक्ट होणार आणि कॉन्टॅक्ट सरफेसला बरोबर इथे एक आपल्याला रिॲक्शन येणार. कारण हा स्पियर या भिंतीमध्ये आतमध्ये जात नाही. म्हणजे इथं रिॲक्शन झाली, त्याला सपोर्ट मिळाला आणि सपोर्टचा जो कॉन्टॅक्ट सरफेस तो व्हर्टिकल आहे, म्हणजे रिॲक्शन बरोबर त्याला परपेंडिक्युलर म्हणजे हॉरिझॉन्टल झाली. ही रिॲक्शन आर असणार आहे इथली. त्यांनी काय विचारले आपल्याला, त्या रिॲक्शन आर चं मॅग्निट्यूड विचारलंय. स्टेप वाईज आपल्याला आन्सर काढायचा आता. मग काय करायला लागले पहिल्या स्टेप मध्ये आपल्याला, पार्ट विल बी रिक्वायर्ड टू गो फॉर इन द फर्स्ट स्टेप. बोला काय करायला लागले आपल्याला पहिल्या स्टेप मध्ये.
क्वेश्चन हा तेवढा अवघड नाहीये, 2 मार्कला आपल्याला गेटला विचारलेला आहे. पहिल्या स्टेप मध्ये काय करायला आपल्याला याची फ्री बॉडी डायग्राम काढावी लागेल. याची आपल्याला एफबीडी काढावी लागेल. मग एफबीडी काढताना काय करतो आपण, जो ऑब्जेक्ट आहे त्याचे पहिला आपण डायग्राम काढतो. म्हणजे मी पहिला स्पियर काढतो. ओके, त्याचं डॉटेड एक्स आणि वाय ऍक्सिस स्टेप वाइज विल गो फॉर डॉटेड एक्स अँड अ वाय ऍक्सिस. दिस इज फॉर द स्पियर. आता आपण हा काय केलाय, फ्री केला. कुठून, कॉन्टॅक्ट सरफेस पासून. म्हणजे दोरी तोडली आणि ही भिंत काढली साईडला. तर काय होणार आहे, दोरी तोडली आणि भिंत काढल्यानंतर ना हा इकडे पडेल, इकडे आतमध्ये येईल आणि खाली पडेल. बरोबर आहे का? म्हणजेच काय होणार आहे, इथलं आपल्याला ऍक्टिव्ह आणि रिएक्टिव्ह फोर्स दाखवला. ही दोरी आहे, सेंटर पर्यंत होती, तिच्यामध्ये टेन्शन टी असणार आहे. याचं जे वेट आहे डब्ल्यू ते व्हर्टिकली डाऊनवर्ड ऍक्ट होत आहे. मी इथं दाखवतो त्याला. वेट ऍज अ डब्ल्यू इज इक्वल्स टू 100 न्यूटन. त्याने आपल्याला दिलेलं आहे ते. आणि इकडच्या साईडने रिॲक्शन असणार आहे, ती म्हणजे आपली आर एवढी आहे. आणि आपल्याला ह्या आरचं मॅग्निट्यूड काढायचं आहे. त्याचबरोबर त्यांनी काय दिलं आपल्याला, अँगल दिलेला आहे. कुणाचा, ह्या दोरीचा 15 डिग्री अँगल आहे व्हर्टिकल बरोबर. मग तो हॉरिझॉन्टल बरोबर काय असेल रे, किती असेल हॉरिझॉन्टल बरोबर अँगल? हा 90 डिग्री असणार. 15. हा 90 डिग्री आहे, हा 15 डिग्री आहे. तर हा अँगल किती असेल इथला? 75. 75 डिग्री. 5. मी इथे लिहितो त्याला 75 डिग्री आहे. आपल्याला काढायची रिएक्शन आर. कशी काढणार आता? हा वी विल गो फॉर by 2 ways we will be able to find out the answer of a reaction R. One is that applying Lami's theorem, because only 3 forces are there, coplanar, concurrent. एकाच प्लेन मधली फोर्सेस आहेत आणि एकाच पॉइंट मधनं पास होत आहेत. म्हणजे आपण लॅमिस थेरम अप्लाय करू शकतो. सेकंड काय आहे, पूर्ण बॉडी इक्विलिब्रियम मध्ये, म्हणजे आपण कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम अप्लाय करू शकतो. विच वन यू वॉन्ट टू गो फॉर, लॅमिस थेरम अप्लाय करायचा की कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम अप्लाय करायचा? लॅमिस थेरम. मग जर का लॅमिस थेरम आपल्याला वापरायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ऍडजस्टंट अँगल्स काढावे लागतील आणि फोर्सेस आयदर कमिंग ऑर गोइंग अवे फ्रॉम द पॉइंट घ्यावे लागतील. इथं टी हा अवे फ्रॉम द पॉइंट आहे, डब्ल्यू अवे फ्रॉम द पॉइंट आहे, परंतु आर ही कमिंग टू द पॉइंट आहे. मग मी काय करतो, त्याला पुन्हा लाईन डायग्राम काढतो. इथं एक्स एक्सिस, वाय एक्सिस. along the y axis downward weight 100 newtons. In the second quadrant tension T is there, its angle 75. Now I'm considering reaction R going away from the point. मी आता R ही पॉइंट पासून जाणारी कन्सिडर करतोय. मी तिची लाईन ऑफ ऍक्शन एक्सटेंड केलं, ही झाली रिएक्शन R. तर लॅमिस थेरम वापरायचा आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागतं, तर आपल्याला कंपल्सरी सुरुवातीला ऍडजस्टंट अँगल्स काढावे लागतात. सर्वांचे ऍडजस्टंट अँगल्स म्हणजे कुठला काढायचा आपल्याला अँगल, आता टी आणि आर मधला अँगल काढायचा आहे. त्याचबरोबर आर आणि वेट मधला काढायचा आहे आणि टी आणि वेट मधला काढायचा, म्हणजे 100 मधला काढायचा. पहिला टी आणि 100 न्यूटन या दोघांमधला अँगल किती असेल? हा 75 आहे, हा किती असणार रे? दिस विल बी 90. बरोबर आहे का? म्हणून 90 प्लस 75. मग 90 प्लस 75 किती येतो? बोला. 165. राईट. दिस इज अ 165 डिग्रीज. हा अँगल किती असेल रे टी आणि आर मधला? हा आपला 90 डिग्री आहे. त्याने आपल्याला हा दिलेला होता, किती होता? हा 15 डिग्री होता. 90 प्लस 15 म्हणजेच 105. बरोबर का बघा, 105. येस सर. आणि या दोघांमधला किती रे मग लास्टला? 90 डिग्रीज. कारण एक त्याच्यापैकी एक्स ऍक्सिसला आहे, आर एक्स ऍक्सिसला आहे, डब्ल्यू वाय ऍक्सिसला आहे, म्हणजे 90 डिग्री झाला. आपल्याला पाहिजे आर. पहिल्या लॅमिस थेरम लिहूया. काय ना लॅमिस थेरम 100 डिवायडेड बाय साइन ऑफ अँगल बिटवीन कोणाकोणामधला, टी आणि आर मधला, किती येतो? 105 आहे, इज इक्वल्स टू
रिएक्शन आर डिवायडेड बाय साइन ऑफ अँगल बिटवीन रिमेनिंग टू. कोण कोण राहिलं 100 आणि टी राहिला, त्यांचं किती आहे 165 इज इक्वल्स टू टेन्शन टी डिवायडेड बाय द साइन ऑफ अँगल बिटवीन रिमेनिंग टू, दॅट इज आर अँड 100, दॅट इज 90. कोणतं पेअर घ्यावं लागेल आपल्याला, हे फर्स्ट पेअर घ्यावं लागेल आपल्याला, बरोबर आहे का. आपल्याला आर काढायचं आहे. गो फॉर दिस. म्हणजे काय येईल 100 divided by sine 105 is equals to reaction R divided by a sine of 165. That is R is equals to sine 165 into 100 divided by sine of 105. सांगा आन्सर किती येते मग रे, मॅग्निट्यूड सांगा मला पहिला आर. ऑप्शन ए. बरोबर 26.79 येते का? यस सर. साइन 165 इंटू किती आहे 100 डिवाइडेड बाय साइन ऑफ 105, 26.79 न्यूटन. सो आन्सर कुठले येणार मग याच्यापैकी, बी का सी ऑप्शन येणार की डी येणार? ए. ऑप्शन. सो ऑप्शन ए इज अ करेक्ट ऑप्शन. याच बरोबर जर का तुम्ही बोला सर समजलं नाही ते, तुम्ही म्हणताय ना ते ही स्पेअर असं खाली खेचल्यावरती मग फोर्स खाली ऍक्ट होणार ना. आता काय होणार माहितीये का, इथं बघा हा जो स्पियर आहे, या स्पियरला आपण दोरी नाही लावली तर काय होईल सांगा बरं. दोरी आपण लावलीच नाहीये, काय होईल स्पियर खाली पडेल की नाही आपला हा. येस. आता दोरी लावल्यामुळे काय होतंय, स्पियर तिथंच थांबला, म्हणजे दोरीमध्ये काहीतरी फोर्स गेला, बरोबर. त्याचबरोबर तो स्पियर, आता ही दोरी आपली इन्क्लाइन आहे, जर का दोरी आपली अशी सरळ स्ट्रेट असती, समजा आपला हा स्पियर आहे आणि दोरी जर का आपली अशी सरळ स्ट्रेट व्हर्टिकल असती आणि इकडच्या साईडला भिंत असती, इथं कॉन्टॅक्ट समजायचा आला असता, असं असतं, तर जेवढं याचं वेट आहे डब्ल्यू, तेवढं त्या दोरीमध्ये टेन्शन झालं असतं, टी इज इक्वल टू डब्ल्यू झालं असतं. म्हणजेच इथली रिएक्शन आर जी आहे ती 0 झाली असते. बरोबर आहे का बघा मी काय म्हणतोय ते. ज्या वेळेस आपण त्या स्पियरला सरळ दोरी लावली असती, असं सरळ पकडला असता, उभा धरला असता, सरळ दोरी धरली असती, तर डायरेक्टली जेवढं वेट आहे तेवढं त्या दोरीमध्ये आलं असतं आणि भिंतीबरोबर त्याचा फक्त कॉन्टॅक्ट झाला असता. त्याच्यामुळे इथली रिएक्शन जी आहे सपोर्टच्या ठिकाणी ती 0 झाली असते. पण आपण काय करावं आता, ही दोरी आपण इकडे घ्यायला, तर समजा मी थोडीशी घेतली, 1 डिग्रीने घेतली, व्हर्टिकल बरोबर 1 डिग्री अँगलने दोरी घेतली, काय होणार, रिएक्शन आर येणार, परंतु तिचं मॅग्निट्यूड कमी असणार. हळूहळू आपण काय केलं, इन्क्लिनेशन वाढवत गेलो, या दोरीचा जो अँगल आहे भिंतीबरोबर जो बांधला आपण इथं, तो अँगल आपण काय केलं वाढवत गेलो, म्हणजे इथं आलो, इथं बांधली दोरी. आता हा अँगल आपण व्हर्टिकल बरोबर वाढवला की काय होणार, ती दोरी त्या स्पियरला भिंतीकडे खेचण्याचा प्रयत्न करणार. म्हणजेच या स्पियर वरती जर का आपण रिएक्शन नाही दाखवलं इथल्या केसमध्ये, तर हा आपला हा स्पियर आहे, हे त्याचं वेट आहे डब्ल्यू, हे नेहमी खाली ऍक्ट होणार डाऊनवर्डला, ही दोरी आपली इकडे, ह्या दोरीमध्ये काहीतरी टेन्शन असणार. आता टेन्शन टी ह्या वेट मुळे आलं, म्हणजे अल्टिमेटली जर का आपण रिझल्टंट फोर्स जर का काढला या दोघांचा, कोणाचा टेन्शनचा आणि वेटचा, तर तो रिझल्टंट फोर्स त्याचा कुठेतरी इकडे असेल, हा या दोघांचा रिझल्टंट फोर्स असेल. म्हणजे काय आहे, समजा एक असं दगड आहे, वापरते ना, हा असा दगड आहे, बरोबर. ह्या दगडावरती काय होतंय, हे वेट डाऊनवर्ड ऍक्ट होत आहे आणि या दगडाला आपण काय केली, दोरी बांधली आहे आणि दोरीने आपण त्याला इकडे ओढतोय, त्या दोरीमध्ये टेन्शन टी आहे, ह्या दगडाची डिस्प्लेसमेंट होणार आहे, बरोबर आहे का. दगड आपला इकडच्या साईडला येणार आहे, परंतु पूर्णपणे लावलेलं जे टेन्शन आहे ते इकडे येणार, इकडे ढकलणार नाही. म्हणजे काय की समजा आपण लावलेली जी दोरी आहे, मी सेकंड केस घेतोय, सेकंड केस समजा मी इथं घेतो, हा दगड आहे, हे वेट डब्ल्यू आहे आणि याला लावलेली दोरी इकडे अशी ओढतो, टी आपण इकडे ओढतो. जर का आपण टी ह्या फोर्सने दोरीने इकडे ओढलं, तर
या टीचं मॅग्निट्यूड जेवढं इथलं फ्रिक्शन असेल तेवढं असतं. बरोबर. आणखीन एक केस घेतो मी आता. हा दगड आहे, हे त्याचं वेट डब्ल्यू आहे आणि ह्या दोरीने आपण दगड वरती उचलतोय. हा सुरुवातीला जमिनीवरती होता आणि त्याला आपण क्रेन लावले आणि क्रेनने वरती उचलतोय. आता क्रेनने वरती उचलत असताना समजा क्रेनने लावलेलं जे फोर्स आहे ते एक्झॅक्टली त्या दगडाच्या वजना एवढा आहे. एक्झॅक्टली त्या दगडाच्या वजना एवढा आहे. दगड आता वरती उचलला जाणार नाहीये, परंतु काय होणार, या दोघांमधला जो कॉन्टॅक्ट आहे दगड आणि जमीन, हा कॉन्टॅक्ट काय होणार, व्हॅनिश होणार, म्हणजे तर थर्ड केस मध्ये काय करतोय आपण की दोरी लावली वरती, क्रेनने वरती उचलतोय दगड तो, परंतु जे क्रेनने त्याला लावलेला फोर्स आहे वरती उचलताना तो फोर्स हा एक्झॅक्टली त्या दगडाच्या वजना एवढा आहे. त्यावेळेस काय होणार, दगड आणि जमीन या दोघांमधला जो कॉन्टॅक्ट आहे तो लूज होणार, व्हॅनिश होणार. त्यावेळेस दगड वरती उचलला जाणार नाहीये किंवा तो साईडला कुठे ढकलला जाणार नाहीये. म्हणजे त्या केसमध्ये टी इज इक्वल्स टू डब्ल्यू झालं. टी इज इक्वल्स डब्ल्यू झालं आणि रिॲक्शन 0 झाली. ती म्हणजे केस आपली कुठली झाली, इथली झाली. म्हणजे काय, समजा की तो दगड आपण जमिनीपासून उचलतोय, असं इथं जमीन होती, इथं ग्राउंड होतं, ही भिंत आहे आणि हे क्रेनने आपण त्याला वरती उचलतोय. आता क्रेनने आपण त्याला वरती उचलवलं, इथं म्हणजे इक्विलिब्रियम कंडिशन मेंटेन केलं, त्यावेळेस तो दगड जो आहे तो भिंतीच्या फक्त कॉन्टॅक्ट मध्ये आहे, तिच्यावरती कुठलाही फोर्स लावणार नाहीये. त्यावेळेस इथली रिॲक्शन आपली काय झाली, पूर्णपणे 0 झाली कॉन्टॅक्टची. परंतु नंतर ना आपण काय केलं, इथं जो लावलेला फोर्स आहे, समजा आणखी मी केस कन्सिडर करतो, इथं हा आपला दगड आहे, हॉरिझॉन्टल सरफेस वरती आहे, ही जी दोरी मी लावतोय ती एक्झॅक्टली व्हर्टिकल लावत नाहीये, मग काय करतोय, ती दोरी अशी लावतोय, इन्क्लाइन लावतोय आणि या दोरीने इकडे वरती उचलतोय, त्याचं वेट नेहमी व्हर्टिकल डाऊनवर्ड होणार आहे. आता मला सांगा, जर का ही रिॲक्शन मी समजा डब्ल्यू पेक्षा जास्त जरी लावली, रिॲक्शन मी डब्ल्यू पेक्षा जास्त जरी लावली, तरी त्या केसमध्ये हा दगड पूर्णपणे वरती उचलला जाईल की तो साईडला असं घासत नेला जाईल रे. साईडला घासत नाही. म्हणजे दगड साईडला या सरफेस वरती घसरतही जाईल आणि थोडासा वरतीही उचलला जाईल. आणि एक वेळ अशी येईल, समजा की आपलं इथं क्रेन आहे, इथं आपलं क्रेन आहे, ही क्रेनची समजा बाजू अशी ही, आणि ह्या क्रेनवरून आलेली ही स्ट्रिंग अशी, इथं प्लॅटफॉर्म आहे समजा क्रेनचा, इथं आपण इंजिन आहे आणि याच्यावरून ही दोरी ओढली जाते. हा दगड काय होणार, इथंपर्यंत असा खेचत आणला जाणार आणि इथं आणल्यानंतर ना पुन्हा हे बरोबर मेकॅनिझम व्हर्टिकल होणार आणि आपला दगड असा बरोबर त्या क्रेनच्या पुलीच्या खाली येणार. आणि या केसमध्ये याचं वेट डब्ल्यू असणार आणि ज्यावेळेस आपण त्याला वरती उचलणार त्यावेळेस डायरेक्टली डब्ल्यू इज इक्वल्स टू इथली टेन्शन टी होणार. परंतु जर का समजा ही विहीर आहे, इथं अशी ही विहीर आहे आणि ह्या विहिरीमधनं आपण हा दगड वरती घेतो, उचलतोय आणि क्रेन आपलं या साईडला आहे, विहिरीच्या साईडला आहे आणि आपण दगड खेचतो या साईडला. हा दगड या साईडला खेचत असताना सुरुवातीला तो इथून इथपर्यंत घसरत जाईल, परंतु नंतर ना बरोबर तो विहिरीच्या भिंतीला इथं स्ट्राईक होईल आणि काय होईल, हा भिंतीला घासेल नंतर ना, आणि भिंतीला घासत घासत वरती येईल. म्हणजे भिंतीला घासत वरती आल्यानंतरच इथलं मेकॅनिझम म्हणजे काय आहे, इथं ही आपली पुली आहे, या साईडला समजा आपलं क्रेन आहे आणि इथं इंजिनचं ती व्हील आहे, शाफ्ट वगैरे आहे, त्याच्यावरती हे आपण वरती उचलतोय, हे पाठीमागं मेकॅनिझम आहे. मग काय होणार आहे, दगड आपला या भिंतीला घासत घासत वरती येणार आहे. म्हणजेच काय होणार, तर इथं रिॲक्शन आर येणार, कॉन्टॅक्ट सरफेसला घासतोय त्याच्यामुळे, कारण हा दगड भिंतीमध्ये आतमध्ये जात नाही, आतमध्ये जात नाही म्हणजे तो रिॲक्शन झाली. किती असणार, जेवढ्या फोर्सने दगड या भिंतीवरती फोर्स लावणार या साईडने तेवढी रिॲक्शन असणार आणि दोरीमध्ये जे टेन्शन टी आहे ते काय करणार, त्याला दगडाला वरती उचलत नेणार. मग त्याने काय केलं, आता समजा आपण इंजिन थांबवलं, इंजिन आपण स्टॉप केलं आहे त्या पोझिशनला थांबवली, सगळं दगड जमीन त्या विहिरीमधून थोडासा वरती आलाय आणि आपण इंजिन स्टॉप केलं, इथंपर्यंत आलेलं सगळं मेकॅनिझम थांबवलं, त्यावेळेस काय होणार, तर टेन्शन टी आहे तेवढंच राहणार आणि जेवढा फोर्स इकडच्या बाजूला ऍक्ट होईल त्या दोरीत म्हणजे इकडे खेचल्यामुळे दगडाला, तेवढा म्हणजे आपली रिॲक्शन आर असते. ते मी काय केलं, इथं दाखवलं, रिॲक्शन आर, टेन्शन टी आणि डब्ल्यू. टेन्शन टीचा अँगल 15 डिग्री दिलता, तो मी हॉरिझॉन्टल 15 डिग्री व्हर्टिकल बरोबर दिलता, तो हॉरिझॉन्टल बरोबर मी 75 डिग्री केला. आणि पुढे तीनच फोर्सेस आहेत, को प्लेनर आहेत, कॉन्करंट आहेत, सेंटर मधनं त्या दगडाच्या पास होत आहेत, म्हणजे आपण लॅमिस थेरम अप्लाय करू शकतो,
मग मी लॅमेसाठी काय केलं, सगळी फोर्सेस गोईंग अवे फ्रॉम द पॉइंट घेतली, सेंटर पासून घेतली आणि प्रत्येक ऍडजस्टंट फोर्स मधला मी अँगल काढला आणि नंतर ना लॅमेचं स्टेटमेंट लिहिलं. आता कळालं मेकॅनिझम? लक्षात आलेलं आहे का? येस सर. Okay. Okay. So likewise, we have to go for. Now we'll go for the next question. A number of forces acting at a point will be in equilibrium. Question neatly we have to go for. Number of forces acting at a point will be in equilibrium if all the forces are equally inclined. Sum of all the forces is a 0 in a vertical and horizontal direction. Sum of resolved parts in the vertical direction is a 0 and none of these. क्वेश्चन मी स्टेटमेंट प्रमाणे तयार करतो. इथं समजा हा पॉइंट आहे, या पॉइंटला नंबर ऑफ फोर्सेस ऍक्ट होत आहेत. सपोज दॅट दोज आर द फोर्सेस F1, F2, F3 लाईक दिस. नंबर ऑफ फोर्सेस आहेत and point is in equilibrium. This point is in equilibrium. Then what should be the condition? I have considered here 1, 2, 3, 4, 5 forces. पहिलं स्टेटमेंट काय सांगते, ऑप्शन काय सांगतो, ऑल द फोर्सेस आर इक्वली इन्क्लाइंड. ऑल द फोर्सेस मी 5 घेतले, 5 फोर्सेस जर का आपण घेतले तर त्याचा अँगल इक्वली घेतला तर त्यांचं मॅग्निट्यूड जर का वेगळं वेगळं असेल तर ते इक्विलिब्रियम मध्ये कधीही येणार नाहीये. इक्विलिब्रियम मध्ये येणार नाही, म्हणजे पहिला ऑप्शन गेला. सेकंड काय सांगतो बघा, सम ऑफ ऑल द फोर्सेस इन इज अ 0. सम ऑफ ऑल द फोर्सेस इज अ 0 इन अ व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल डायरेक्शन. म्हणजे काय म्हणतात ते, समेशन Fy इज इक्वल्स टू 0, समेशन Fx इज इक्वल्स टू 0. हॉरिझॉन्टल व्हर्टिकल डायरेक्शनचं सम फोर्सेसचे 0 आहे. थर्ड ऑप्शन, सम ऑफ रिझॉल्व्ड पार्ट्स इन द व्हर्टिकल डायरेक्शन इज अ 0. म्हणजे ओनली summation of Fy or a summation vertical is a 0 and lastly none of these. Point equilibrium line means a coplanar concurrent force system is in equilibrium. Then which condition is a best suitable condition to satisfy this equilibrium condition? कोणता असेल रे, A, B, C की D? A तर नाहीये. पहिला मी कंडिशन सांगतो. ज्या वेळेस कोप्लेनर कॉन्करंट फोर्स सिस्टम इक्विलिब्रियम मध्ये असते 2 डायमेन्शनल वाली, त्यावेळेस रिझल्टंट 0 असतो. मुवमेंटचा तिथं कोणताही विषय येत नाही. मग रिझल्टंट जर का 0 असेल, या केस मधला रिझल्टंट 0 आहे, म्हणजेच काय 0 आहे रे, तर समेशन Fx 0 आहे, समेशन Fy 0 आहे. म्हणजेच ऑप्शन बी इज अ करेक्ट. सी मध्ये काय म्हटलं त्यांनी, फक्त व्हर्टिकल म्हटलं. फक्त व्हर्टिकल असून व्हर्टिकल 0 असून चालणार नाहीये. जर का समेशन Fx नॉन 0 असेल तर देअर विल बी अ डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट अलॉंग द एक्स एक्सिस, म्हणजे इक्विलिब्रियम नसणार आहे तिथं. म्हणजेच बेस्ट सुटेबल ऑप्शन इज अ ऑप्शन बी, दॅट इज अ सम ऑफ ऑल द फोर्सेस इज अ 0 इन अ व्हर्टिकल डिरेक्शन. Today we will stop here and for the next lecture we'll go for the next part. Okay.